तर मी आज आळूची भजी बनवणार आहे. हे माझ्या गार्डन मध्ये पानं आलीत आळूची, त्याची मी आज भजी बनवणार आहे छानपैकी. ही वाली काळी वाली पण आहे, ते दुसरी पण आहे, पण एक खाजखुस खाजवणार नाही, छानपैकी आहे ती पानं. हे कापून घेणार आहे. दादीज रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज दादीज रेसिपीजमध्ये आम्ही घेऊन आलो आहे आळूची भजी, ही पण कुरकुरीत. तर आळू बघा कशा पद्धतीने आम्ही बारीक अशी चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, लसणाच्या 10-12 पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे वाटी भरून, चण्याचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटीभर, आणि तांदळाचं पण 1 छोटी वाटी पीठ घेतलेलं आहे. आता जसं लागेल तसं आम्ही त्याचा वापर करू. आधी हा मसाला आम्ही बारीक करून घेणार आहे. असा जाडसर असा भरडून घेणार आहे. त्यात हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची 10 ते 12 जेवढं तुम्हाला लागतील, तिखट जेवढं आवडतं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आम्हाला जितके आवडतात आम्ही त्या हिशोबाने घेतो आहे झणझणीत होण्यासाठी. 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या जवळजवळ 10 ते 12 पाकळ्या आहेत. कोथिंबीर आहे, आणि त्यात थोडंसं मीठ घालून आता हे मीठ घालून असं जाडसर असं हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत. चण्याचं पीठ आता लागेल तसं घेणार आहे. पानं स्वच्छ धुवून बारीक कापून, पानं दादीने स्वच्छ धुवून आणि मग बारीक केलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यात मी थोडं जिरे पावडर, अजून धने पावडर 1 चमचा ना, अर्धा चमचा, आणि हे लाल तिखट, सर्व जिन्नस अर्धा चमचा घेतलेले. आता 1 जीव करणार आहे आधी. त्यात 2 चिमचे पहिलं तांदळाचं पीठ टाकते, आणि तो भरडून घेतलेला मसाला पण जाडसर असा ठेचा. हे बघा दादी आता एकजीव करून घेते हलक्या हाताने. जसं लागेल तसं पीठ टाकणार आहे त्यात. वाटून घेतले ते, त्यातच पाणी दादीने टाकलं म्हणजे तो आमचा ठेचा पण वाया जाणार नाही, आणि आपल्याला त्या पाण्याचा यूज पण होणार. छानपैकी आता एकजीव करून घेते. पाणी अगदी थोडंसंच वापरलेलं आहे. समजा ना 4 ते 5 चमचे, बरोबर ना. एक आहे छोटी वाटी, छोटी वाटी दादीने पाणी वापरलेलं आहे. मस्त एकजीव केले. आणि आळूची पानं आम्ही 6 वापरली आहेत, मोठी मोठी. आमच्या गार्डनची होती तीच पानं आम्ही वापरलेली आहे. जरा गाळून घेते. आता त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं, त्याच्यामुळं खूप स्वाद येणार. एक वाटी मी पीठ टाकणार आहे. 1 वाटीने 2-3 चमचे, म्हणजे जवळजवळ अख्खी वाटी ती लागली होती. त्याच्यामध्ये हे कोळ चिंचेचं मिक्स करणार आहे. थोडीशी चिंच घेतलेली 1 चमचाभर, आणि त्याचा कोळ काढला आहे. आम्ही इन्स्टंट केलेला आहे हा कोळ, आधीच करून ठेवलेला नव्हता. तर तो देखील मिक्स करते, एकजीव करून देते. अशा पद्धतीने हे दादीने
मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आळूची भजी बनवणार आहे त्याचं मिश्रण अशा पद्धतीने तयार केलेलं आहे. आता कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडलं की त्यात ते भजी सोडणार आहे. कांदा भजी कशी सोडतो त्या पद्धतीने दादी भजी सोडते. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आता ती छानपैकी फ्राय करून घेणार आहे. सर्व भजी टाकून घेतलेले आहे तेलामध्ये. सर्व भजी तेलात सोडलेले आहेत. मस्त असे खुसखुशीत भजी होणार आहे तांदळाच्या पीठ असल्यामुळे त्यामध्ये. एक साईड फ्राय झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला दादी ते पलटून घेते. बघा कसे मस्त असे दादीने मस्त फ्राय केलेले आहेत आणि खुसखुशीत भाजून घेतलेले. आता ती प्लेटमध्ये काढून घेते. चांगले कुरकुरीत झालेले आहे छानपैकी मस्त. आता अशाच प्रकारे आम्ही सर्व भजी तळून घेतो. कुरकुरीत भजी दादीने केलेले आहेत. आळू भजी केलेले आहेत. मस्त असे क्रिस्पी झालेले आहे. सोबत असा गरमागरम चहा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून पहा रेसिपी. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि चॅनलला तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट द्या. धन्यवाद. बाय बाय.